Number 2. गुड मॉर्निंग. Good morning, teacher. कसे आहात सगळे? मस्त ना? व्हेरी गुड, व्हेरी गुड. आपण नेहमीप्रमाणे आधी प्रेयरने सुरुवात करूया, मग आपलं पुढचं काय शिकायचंय ते शिकूया. हा, ओके Okay, teacher. ओके. माझ्या मागे नेहमी सारखं म्हणा. मी हाफ लाईन सांगेन, तुम्ही माझ्या मागे म्हणायचं. ओके. गुड मॉर्निंग. स्टार्ट करूया आपण. We thank you, God, for perfect day that we have making happy way. We thank you, God. The fun we had. Nothing there. Make us sad. We thank you, God. For perfect day that we have making happy way. We thank you, God. The fun we had. The bird we have. Nothing there. Sad. To make us sad. व्हेरी गुड. आता आपण काय करायचं माहितीये, आपण हे प्रेयरनी तर सुरुवात केली आहे. आता एक छानसं गाणं शिकायचंय नेहमीप्रमाणे, आणि मग आपल्याला पूर्ण आपण काय काय आतापर्यंत शिकलो, खूप गोष्टी शिकलो की नाही आपण, ते सगळे आपल्याला परत एकदा रिवाइज करायच्या. आता मला बघायचंय तुम्हाला किती गोष्टी आठवतात, आपण काय काय शिकलो ते. त्याच्या आधी एक छानसं गाणं पहिल्यांदा मी म्हणून दाखवते, मग एक एक लाईन तुम्हाला सांगेन. पहिल्यांदा फक्त ऐकायचं, माझ्या बरोबर म्हणायचं नाही, माझ्या मागे म्हणायचं नाही, फक्त ऐकायचं, आणि मग मी तुम्हाला एक एक ओळ सांगेन नेहमीसारखी. रेडी? व्हेरी गुड. आता हे गाणं आहे ना, हे तुमच्यासाठी, लहान मुलांसाठी आहे. आपले सैनिक तुम्हाला माहिती आहेत की नाही? सोल्जर्स माहिती आहेत ना? जसे आपल्या बॉर्डर वरती लढत असतात, तसे तुम्ही आहात ना, ते छोटेसे शिपाई आहेत, छोटेसे शिपाई. मग ते शिपाई असतात, त्यांच्या हातात काय असतात? मोठ्या तलवारी असतात, मोठ्या बंदुका असतात. तुम्ही छोटेसे शिपाई आहेत, त्याच्यामुळे तुमच्याकडे छोट्याशा तलवारी, छोट्याशा बंदुका, छोटेसे बिगुल, त्यांच्याकडे बिगुल असते की नाही वाजते. तुम्ही पाहिलंय बिगुल वाजवताना? तुम्ही जसे छोटेसे तसे तुमची बिगुल पण छोटीशी, तुमचा फ्लॅग पण छोटासा, असं सगळं गाणं आहे. आपण आता आधी ऐकूया. ओके. लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आमच्या तलवारी, लहान आमच्या तलवारी, लढाई लढतो छान, लढाई लढतो छान, खण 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 खण, लढाई लढतो छान, लढाई लढतो छान. लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आमच्या बंदुका, लहान आमच्या बंदुका, गोळी उडते दूर, गोळी उडते दूर, ठो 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 ठो, गोळी उडते दूर, गोळी उडते दूर. लहान आम्ही शिपाई,
लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आमचा बिगुल वाजे, लहान आमचा बिगुल वाजे, बिगुल वाजे छान, बिगुल वाजे छान, पी पी बिगुल वाजे छान, बिगुल वाजे छान, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आमची ध्वजा फडकते, लहान आमची ध्वजा फडकते, असे आम्हा अभिमान, असे आम्हा अभिमान, जय हिंद जय हिंद, असे आम्हा अभिमान, असे आम्हा अभिमान, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई. ओके, आवडलं गाणं? हो टीचर. छान आहे, छान आहे. येस मिस्टर. मग म्हणायचं माझ्या मागे म्हणणार. रेडी? हो टीचर. मी अर्धी अर्धी लाईन सांगते, माझ्या मागे तुम्ही म्हणा. ओके, स्टार्ट. आणि ऍक्शन करायची. छान, मी कशी छान ऍक्शन करून दाखवली तशी ऍक्शन करायची बसल्या बसल्या. सुरुवात करूया. हो टीचर. लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, व्हेरी गुड. लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आमच्या तलवारी, लहान आमच्या तलवारी, आमच्या तलवारी, लहानच्या तलवारी, लढाई लढतो छान, लढाई लढतो छान, लढाई लढतो छान, लढाई लढतो छान, खन खन खन, लढाई लढतो छान, लढाई लढतो छान, लढाई लढतो छान, लढाई लढतो छान, आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, व्हेरी गुड. लहान आमच्या बंदुका, लहान आमच्या बंदुका, लहान आमच्या बंदुका, लहान आपला बंदुका, उडते दूर, उडते दूर, गोळी उडते दूर, उडते दूर, ठो ठो ठो, गोळी उडते दूर, उडते दूर, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आमचा बिगुल वाजे, लहान बिगुल वाजे, लहान आमचा बिगुल वाजे, लहान आमचा बिगुल वाजे, बिगुल वाजे छान, बिगुल वाजे छान, बिगुल वाजे छान, बिगुल वाजे छान, पी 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 पी, पी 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 पी, बिगुल वाजे छान, बिगुल वाजे छान, पी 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 पी, बिगुल वाजे छान, बिगुल वाजे छान, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, आमची ध्वजा फडकते,
लहान आमची ध्वजा फडकते. लहान आमची ध्वजा फडकते. आमची ध्वजा फडकते. असे आम्हा अभिमान. असे आम्हा असे आम्हा अभिमान. असे आम्हा जय हिंद जय हिंद. असे आम्हा अभिमान. अभिमान. जय हिंद असे आम्हा अभिमान. अभिमान. आम्ही शिपाई. लहान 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 आम्ही शिपाई. व्हेरी गुड. खूप छान म्हणलं मुलांना. खूप मस्त खूप मस्त. तुम्ही मगाशी कसं माहितीये, तुम्ही मगाशी वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज शिकलात, पक्ष्यांचे आवाज शिकलात. आता आपण काय शिकलो? तलवार कशी वाजते? खण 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 खण. बंदूक कशी वाजते? ठो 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 ठो. आणि आणखीन कसं काय वाजतं? बिगुल कसा वाजतो? पी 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 पी. है की नाही? कोण सांगा? तलवार कशी वाजते सांगा. आम्ही आता तुम्हाला गाण्यात शिकवलं. तलवार कशी वाजते? आणि बंदूक कशी रे वाजते? मजा वाटते तुम्हाला ऐकायला? ठो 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 ठो. है की नाही? आणि बिगुल कसा वाजतो सांगा मला? करेक्ट करेक्ट करेक्ट. आवडलं गाणं? आवडलं? म्हणणार परत एकदा छान. परत एकदा म्हणूया. चालेल? मग आपण नाटकाचं घेणार आहोत बरं का. छान. मागच्या वेळेला कसं आपण एक वाक्य आणि वेगवेगळे एक्सप्रेशन्स घेतले होते. ते वाक्य मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही मला म्हणून दाखवायचं बरं का. प्रत्येकाने आपण रिव्हिजन करणार आहोत ना, कारण मग मागे मी शिकवलंय, तुम्ही मला करून दाखवायचं. आता आधी आपण परत एकदा गाणं घेऊया, मग आपण रिव्हिजन घेऊया. हा ठीक आहे. ओके. लहान आम्ही शिपाई. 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 लहान आमची तलवारे. लहान आमच्या तलवारी. लढतो छान. लहान आमच्या तलवारी. लहान आमच्या तलवारी. लहान आपली तलवारी. लहान तलवारी. लढाई लढतो छान. लढाई लढतो छान. ठन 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 ठन. खण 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 खण. लढाई लढतो छान. लहान आम्ही शिपाई. लहान आम्ही शिपाई. लहान शिपाई. लहान आमच्या बंदुका. लहान आमच्या बंदुका. गोळी उडते दूर. गोळी उडते दूर. ठो ठो ठो. गोळी उडते दूर. लहान आम्ही शिपाई. लहान आम्ही शिपाई. आम्ही शिपाई. आम्ही शिपाई. व्हेरी गुड.
लहान आमचा बिगुल वाजे, लहान आमचा बिगुल वाजे, वाजे छान, बिगुल वाजे छान. पी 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 बिगुल वाजे छान. पी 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 पूर्ण वेळ सांगू का? छान. पी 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 बिगुल वाजे छान. बिगुल वाजे छान. पी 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 बिगुल बिगुल वाजे वाजे छान. छान. वाजे छान. लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आपली शिपाई, लहान आमची ध्वजा फडकते, लहान आमची ध्वजा फडकते, लहान आमची ध्वजा फडकते, लहान आमची ध्वजा फडकते. असे आम्हा अभिमान, जसे आम्हा अभिमान, असे आम्हा अभिमान. असा अभिमान. शब्द मी परत सांगते हा. असे आम्हा अभिमान. हा, असे आम्हा अभिमान. अभिमान. जय हिंद, जय असे आम्हा अभिमान. जसा अभिमान. लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान आपली शिपाई, व्हेरी गुड. लहान आम्ही शिपाई, लहान आम्ही शिपाई, लहान लहान आपली शिपाई. व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी नाईस. खूप छान, खूप छान. आता मला एक सांगायचंय. आपण कुठलं वाक्य घेतलं होतं सांगा. एक वाक्य घेतलं होतं आणि वेगवेगळे एक्सप्रेशन्स घेतले होते. आठवतंय तुम्हाला? सांगा, आठवतंय? आम्ही आम खातो. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. बोला, बरोबर. बरं, ठीक आहे. आज आपण वेगळं वाक्य घेऊ. मी आम खातो. मी आम खातो, बरोबर. आज आपण घ्यायचंय मुझे खातो. व्हेरी गुड. आज आपल्याला वाक्य घ्यायचंय मुझे खाना नहीं खाना. आता हे वाक्य रडून म्हणायचं, हसून म्हणायचं, रागवून म्हणायचं, घाण वाटली की म्हणायचं, असं सगळ्या एक्सप्रेशननी म्हणायचं. मला एकेकानी करून दाखवायचं. नाही जमलं तर मी दाखवणार. हा, आधी मला कोण दाखवेल? रडून कोण दाखवेल? मुझे खाना नहीं खाना हे गाणं आहे. रडून कोण दाखवेल? मला दाखवा. नाही खाना. एक कोणतरी सांगा. आधी मला नाव सांगा. कोण सांगताय? मी तनिष्का चव्हाण. रेहान करून दाखव. रेहान करून दाखव. रडून दाखव. हा, वाक्य पण म्हण ना पुढे. वाक्य पण म्हण पुढे त्याच्याबरोबर. रडून वाक्य म्हणायचं. म्हण रेहान. टीचर मी. कोण नाव सांग? मी म्हणू तनिष्का. हा, तनिष्का म्हण. खाना नाही. अरे क्या बात है. मस्त मस्त मस्त. असंच म्हणायचं. मुझे खाना नहीं खाना है. मुझे खाना नहीं खाना है. इकरा मस्त मस्त. खाना नहीं खाना है. मुझे खाना नहीं है. तुम्ही आईकडे करता की नाही? तुमच्या आवडीचं नसेल तर तुम्ही मुझे खाना नहीं खाना है करून दाखव. खाना नहीं खाना है. मुझे खाना नहीं खाना है. मस्त मस्त. नमन. छान छान छान. आता हेच वाक्य आपण हसून म्हणायचं. म्हणजे एखाद दिवशी मुझे खाना नहीं खाना है. क्या बात इकरा. व्हेरी गुड बेटा. मुझे खाना नहीं खाना है. खाना असं हसून म्हणायचं. छान करून दाखव बेटा. मनस्वी करून दाखव बच्चा. मुझे खाना नहीं खाना है. वाह, शाबाश. मुझे खाना नहीं खाना, मुझे खाना नहीं खाना. अब बहुत खुश. टीचर. हाँ, मुझे दाखव.